बघ बघ थांब हैसर थांब माका सांग इडी बंद करतले की ना इडी बंद करता राहायला नको रे पण इडी बंद कर मी वाट फुकता माझा अच्छा पोट फुगणार ना पोट तसा तर फुगतात काय मग तुका बैलाचा ना जेव्हा होताना ना तेव्हा कळताना बघ काय होता ना तुझी नाटका सगळी तुका सगळा दिसता एरिया एरिया ना एडीएम मुळे होता सगळा क्या बात है सर, क्या बात है सर, क्या एडी बंद कर को चालू करू चालू ती या खत्म. हे बघ ऐकतले मा आता होईची होई होय ती होय म्हणजे कमी ओढ कमी हा कमी ओढ मी काय तुझ्याकडे आयुष्यात महाग नाही फक्त एडी तरी कमी कर बात ये बात है.